तर दिवल्या पहिली गोष्ट आई घराकडे नाही आली, तुला कसं वाटतं? कितीचं काम पडला, अनुभव सांग जरा. सगळीच गावा सगळी सगळी दूर येतात का डोळ्या? नाहीतर का भांडी कपडे लाकडा. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाव. तर मंडळी आज पण ब्लॉग चालू होतोय संध्याकाळी आणि आजचा ब्लॉग मंडळी होतो एकदम फुल मालवणी, कारण आज दिवसभरात काही जाऊक पण नाही विशेष म्हणजे. आणि आज रविवार असता, तर रविवारचा जसं की तुमका माहिती आहे आमचा स्टँड असा ज्यासाठी कॉलेज वगैरे असा, तर थंयसा सगळा बंद कॉलेज वगैरे रविवार असल्यामुळे. तर त्याच्यामुळे रहदारी पण कमी असता, तरी पण मी लोकल भाड्यांका थंयच होते. आणि आता मगाशी घराकडे येले 7:30 वाजता. तर जसा की 2-3 दिवस आता आई नसतली या, कालपासून आई नाही, आज नाही, उद्या पण शक्यतो नसात. तर आता घर एकदम खाऊ केल्यासारखे वाटतं, कारण आई घराकडे नाही. कारण रोज इल्यानंतर आई घसताना बघूची सवय झाली आहे आणि इल्यानंतर असं रिकामी वाटतं. तर वातावरणच नाही, घर एकदम असं सुना सुना पडल्यासारखं झाला. तर मी असे खालच्या घराकडे, आणि आता काय नाही, आता दिव्या जेवण बनवता. तर काय बनवता आता बघूक जाऊया. विशेष म्हणजे ता असा, तर विशेष म्हणजे ता असं म्हणजे मीच येताना चिकन घेऊन येईल मंडळी ता बनवता. सो जाऊया त्याच्या गजारे का आता बसान तरी एकटं तरी काय करतलं आहे सर. आणि काही जाऊक नाही, तर तुमका काहीतरी दाखवणं असते भारी जबरदस्त. तर दुपारचा नाश्ता मानवातच आपली फेवरेट आंबोळी आणि मिक्स भाजी. सो लेट्स गो, जाऊया दिव्याकडे. आणि दुसरी गोष्ट तर आजोबांचं ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालेला, एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित. आईशी बोलणं झालेला. कदाचित शक्यतो आईने रात्री कॉल केल्यानंतर ऐकक पण भेटत आपणाक, आणि करतली आई, पण किती वाजता करता नक्की माहीत नाही. कारण नंतर मी ब्लॉग वगैरे एडिट करू इकडे येऊन बसते, कधी लवकर पण बसन, कारण आज तसं कॉम्प्लिकेटेड ब्लॉग नसतोला. सो जाऊया, बघूया दिव्या काय करता, दिव्याची तयारी कितपत दिली बघूया, चला. तर मंडळी दिव्या ऑलरेडी आहे सर काम करताच. तर दिव्या काय करतो बघ. हा चिकन कोणी आणला? तू. हा तू चिकन आणूक म्हणजे इतके खटाटोप करूचे लागले, मका भाड्यातून जाऊ तर काय करू दिले अडे तडे सगळं गोंधळ झालं. भाड्याला घेऊनच चिकन आणून केलंय. कोणाचा होता? हे कुमार साईच्या इलिया. तर मंडळी दिव्याचं काम प्रगतीपथावर असा. कांदो फोडणे घातलेलो हा, म्हणजे आज दिव्याच्या आजची खतरनाक झणझणीत फोडणी तुम्ही बऱ्याच दिवसांनी बघताय, कारण दर टायमाक आईच बनयता. तर आज आणि मागच्या टायमाक दिव्यान भरपूर बनवल्यात, पण बनवल्या म्हणजे बनवून झाल्यानंतर दाखवलेला. तर आता दिव्याच बनवता. तर दिवल्या पहिली गोष्ट आई घराकडे नाही आली, तुला कसं वाटतं? कितीचं काम पडला, अनुभव सांग जरा. सगळीच गावा सगळी सगळी दूर येतात का डोळ्या? नाहीतर का भांडी कपडे लाकडा आणि सगळं पडला. पप्पा असतो थोडे. तर बाबू तुम्ही बघू शकताय, तो बघा गाडी धुता आणि ऐसा आमचा जेवण चालू आहे दिवल्या बरोबर. तर आता बघूया. तर पहिलं तर कांदो फोडणे घातलेलो आणि ढवळून घ्यायचा. झालो काय? तर बघता बघता कांदो ढवळून झालो आणि त्याच्यात डायरेक्ट कोथिंबीर ही कशी पद्धत ती असंच करतं? बरं लागतं मग वास येता. कोथिंबीर भाजली का बरं लागतं. हो, प्रत्येकाची स्टाईल वेगळी असता, प्रत्येकाची डिफरंट स्टाईल. ही स्टाईल तू स्वतः शिकलस, बघून शिकलस काय आईची कॉपी? आई अशी नाहीच करणार. आई कोथिंबीरच घालणार ना. आई काय म्हणतात, आपल्या आईक बघून शिकली आणि ती मी माझ्या पद्धतीने करते. ती आईक बघून कसं शिकाय नाही? आई असं काय करणार नाही. आई असं काय करणार नाही. तसं ना, आई आपल्या आईक बघून शिकले म्हणजे आजी एक, तसं ती तुझ्या आईक बघून शिकाय नाही कसं काय माहिती आता. असो. आणि हे पण मसाला ऑलरेडी आधी लावून घेतलं सगळं लावून घेतलं. म्हणजे याला पण ऑलरेडी मसाला लावून घेतलेला आहे. हे असं कशा भाजता मग व्यवस्थित तेलात. तर दिव्याचं म्हणणं आहे की तेलात व्यवस्थित भाजता. तर बघूया आता ह्या कशा प्रकारे भाजता. याचा जबरदस्त ढवळून घेऊ काय परतून व्यवस्थित. कांदे सगळं लागा कोण ते कधी गॅस फास्ट करू का पुरे म्हणजे गॅस आहे हो, चेष्टा नाही. किती फास्ट पेटता बघा. ढवळते जाव. हा मी उजेड दाखवाय नाही ना, हडे दाखव, बॅटरी दाखवायला सारखं सांगतोस. किती वेळ लागतो ढेका आता? 5-10 मिनिटं. मंडई म्हणजे थोडी आता वाफ काढून घेतलो मा. मंडई वाफ काढून घेऊया पट्टापट. तर मंडळी बरोच वेळ झालो आणि आता चेक करूया.
आणि शक्यतो झालाच असताना कारण एक 10 मिनिटं आम्ही वाट बघलो बऱ्यापैकी. हो हो कसला रटमटता बघा एकदम जबरदस्त आणि कलर तर एकदम जबरदस्त दिला. तर मंडळी याचं पाणी तुम्ही सुटल्याला बघताय ना म्हणजे ह्या तुम्ही सूप सारखे पिऊ शकता. मी दर टायमाक आवडीन पितोय आणि दिवे आठवणीन काढून ठेवता. तर सूप बॉल असा आणि त्याच्यात काढून ठेवूया मस्तपैकी. आणि मी आता पितलंय तर तुम्ही पण जर पिऊक नसतात तर पिऊन बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की कसा लागतं आणि कसा नाही. आणि जर पित असतात तर नक्कीच कमेंट करा की आम्ही पितो म्हणान आणि याची टेस्ट एकदम जबरदस्त असा म्हणान. तर ह्या आपला असा मंडळी अख्ख्याच घेऊ. ह्या जरा आता थंड ठेवूया साईडिक. तर अशा प्रकारे करून घेतलेला. आणि आता काय करतो दिव्या आता डायरेक्ट वाटप काय काय घातलं आजच्या वाटपात कांदा लसूण आला कोथिंबीर. तर मंडळी ह्या आजचा वाटप असा तर नारळाचा वाटप. तर याच्यात घातलेला कांदो लसूण कोथिंबीर आणि आला तर भाजून घेऊन वाटण लावून घेतलेला. तर किती वाटण तुम्ही बघू शकताय मंडळी. तर एकदम रस्सा जातो झणझणीत. फक्त एकच काय गावठी नाही काय दिवे या बॉयलर असा. आणि सध्या चिकनचा रेट कुठं आज सुद्धा काही 150 रुपये असा काही 170 दिवे होय ना. मी आज गेले ते 170 होतो मंडळी. आणि मी काय भाड्या घेऊन होते त्याच्यामुळे बाजार मागा फिराक टाइमच नाही होतो. तरी ते थांबले माझ्यासाठी ही चांगली गोष्ट काय. मंडळी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाणी टाकून घेतलेला. आणि आता उखळल्यानंतर चिकन डन झालाच समजा. आणि मग काय जेवचाच असा मस्त लवकर झाला. तर मंडळी तू काय दिवस सूप आवडणार आहे तर मंडळी या. आणि पहिली गोष्ट तर फुकान प्यायचा कारण कडकडीत असा एकदम जबरदस्त भयानक. तर बघूया आता ह्या रटमटा किती वेळ लागता. जसं की मगाशी रटमटला तसा सेम टू सेम रटमटून घेतलो का आता फायर फास्ट करू येता पेटता बरी फुका इथं फुकते येता मग ओके. मंडळी बघूया किती वेळ लागताय का. मंडळी बघता बघता रटमटला व्यवस्थित जसं की तुम्ही बघताय. तर आता टाइम झालेला 9 वाजून करेक्ट 7 मिनिटं झाली. तर जेवक जाऊया. सुरेतली लाकडा बाहेर काढून झाली आहेत. आता चल मालावधी लेट्स गो. चला दिव्याच्या पाठनं जाऊया घरात आणि बाकी तयारी आता बाबू आणि करतला म्हणजे पाणी बिनी सगळा घेऊचा. घेतलंस काय तो पाणी ती आणलं ती आणलं काय अरे मी डायरेक्ट जेवक बसलोय म्हणजे जेवा मंडई जेव जेवा. तर बाबू आता पाणी भरतला आणि मस्त की जेवायचा. तर दिव्यान अशा प्रकारे केलेला. आणि मंडई थोडं तरी रोगन म्हणजे तेल तुम्ही दिसता ना तुमका तेल थोडा तरी सुटाकच होया नाही तर त्याच्याशिवाय मजा येणार नाही. आणि तुम्ही बघलाय तर असं वाटतं सेम टू सेम गावठी आहे ना पप्पा दिसता तर गावठी सारख्याच सेम. टेस्ट काय मी मसाल्याचं पाणी तर पिल्ला असं एकदम जबरदस्त लागतं. आणि जसं की बोललेलं आता 9 वाजून 10 मिनिटं झालीत करेल. तर या मंडई पटापट ताट रेडी करूया आपला. आभारी दिवले टायमार आमका जेवण घातल्याबद्दल. आता 2 दिवस आई नाही तर सांभाळून घे बोलले. आई जेवली जेवतली आता आता पेज दिले आणि अख्खो दिवसभर काय देऊ नाही आता बाकी किती वाजता झाला पप्पा मंडई थडत होते आज दिवसभर आजोबांबरोबरच 2:20 बाहेर गेले. करेक्ट घेतलेलं नाही किती वाजता 12:30 पावणे 12:30 पावणे. ते बोलले तुम्ही बोला निघले आजोबांबरोबर समजा त्यांना म्हणजे खालसून इतके गुंगे दिलेले म्हणजे बाकी होते बरे होते हा बरे खाली ह्या दिलेल्या होतं. आणि मंडई कसं अंतर पण लांब असं तर सारखे पटकन अचानक जाऊ शकलो नाही काय पप्पा. अंतर खूप लांब अंतर लांब म्हणजे कुडावरनं लांब असं तसं बघू गेलं तर 20 किलोमीटर पडत त्याला. मंडई पहिला जसं की बोलते दर टायमा मी ताटातच आणि भात मोडलेलो. आणि दुसरी गोष्ट वाटी कायमच घेते जेवताना. मग व्हेज असं नाही तर काय पण असं नाही एक सवय चांगली लावून घेतली. पप्पानी वरती भातावरतीच घेतात आमटी. कोकणी माणसांची पद्धतच असं आमच्यावरती काय पप्पा मालवणीची स्टाईलच भातार आमटी घेऊची. भातार आमटी घेतली का बघू नको मंडळी जेव्हा जोक हा ती एक गोष्ट असं वाटी वाढणार नाही म्हणजे धूप कळा नाही धुणार आहे. तर आज चिकन आहे तर आज बाबू गांधी वाटी या पप्पांचा रेडी झाला अशा प्रकारे. तर या मंडळी जोक. तर मंडळी फायनली जेवण झालं आणि वाजलेले आहेत करेक्ट 10 आणि सगळा सामान उचलून झाला आवरावर झालेली आहे. दिव्यान आपली जागा धरलेली आहे. दिवा झोपला दिवा झोपता कायम. दिव्याच्या पायाखाली बनतो आणि गाडी धुवून झाल्यानंतर गाडी पप्पा आणून लावतात रोज घराकडे. तर पप्पा गाडी घेऊन येईल पेट्रोलवर करून ठेवा आताच. आणि त्या गाडीचा कसा माहिती
तिका पेट्रोल तुम्ही नाही केलं तरी काय नाही ती ना Automatic होतं हा ऑटोमॅटिक म्हणून ती मध्ये मी तुमका सांगे पेट्रोल सोडता ती काय हो पण तुका पेट्रोल बिट्रोल ठेव काय म्हणा हा पेट्रोल असतच गाडीत ठेवायचं तर मंडई 1 लिटरच्या वर पेट्रोल होयाच गाडीत कंटिन्यू तर तुमची गाडी असेल तर 1 लिटरच्या वरतीच ठेवा पेट्रोल नेहमी आणि गाडी मध्ये मध्ये आता समजा जास्त 2-3 तास जरी उभी असली जागेवर तरी सुद्धा तुम्ही नाही केलं पेट्रोलवर ना तर ती पुढे जाऊन आपणच पेट्रोल सोडतो मध्ये मध्ये हो चढावडा हा चढावा हा आपण कंटिन्यू व्हाया मंडळी कंटिन्यू व्हाया हय धुरलो ना बसतोय कपडे मारूक गावन नाही नीट बारके हे सगळे धरून असं बारकी आणि फुसावय गाडी धुवून झाली आहे बाबूचा काम झालेला आणि आपण आता जातलो त्या घराकडे सो जाऊयाच मी असू येते घरात ना पाठीमाग नाही येते येताना हो टायमार येते हा मंडळी ही आमच्या घराच्या बाजूची वाट आपण इलो आपल्या खालच्या घराकडे ही माझी एडिटिंगची चेअर स्टुडिओ ही पायरी जायचं बसून मी ब्लॉग शूट करते म्हणजे रेकॉर्ड करते आपण एक बटन मारूचा म्हणजे आता आपण ही जागा धरूची आहे सर मंडळी अशा प्रकारे फायनली आपण आपली पायरी म्हणजे आपली जागा धरलेली असा आणि आता जसं की बोलले आता ब्लॉगच एडिट करतले बाकी आता काय काम रवलेलं नाही आणि आई घराकडे नाही तर खरोखरच कंटाळत येतो तर तुम्ही पण सांगा मंडळी मला जेवढे भेटतात आज पण भरपूर सबस्क्रायबर भेटले आणि काल भेटले ते पण भारीच बोलले आणि मला काय जबरदस्त वाटतं ते बोलले तू तर भारी बोलतस आता मी काय बोलते का माका तर नॉर्मल बोलते असं वाटतं पण त्यांना असं वाटलं तर बोलले तुझ्यापेक्षा आई जबरदस्त बोलते ह्या ऐकान मला भारी वाटतं मंडळी आणि विचार होते आई किती शिकली आहे काय तर मंडळी तुमका माहिती नसतं तर आई माझी 10वी पास असा त्याच्यावर ते शिकाक नाही आणि मंडळी ती पहिल्यापासून हुशार असा एकदम जबरदस्त आणि म्हणजे जेव्हा आमका कायच इंग्लिश वाचूक ये नाही तेव्हापासून ती काय इंग्लिश प्रॉपर आणि क्लिअर वाचूक येत आणि एकदम व्यवस्थित लिहिणं वगैरे सगळा तर ती एक चांगली गोष्ट असा आमच्यासाठी तर भारी वाटतं आईबद्दल विचारल्यानंतर आणि आज पण भेटले ते पण त्याच विचारी होते सहज जाता भेटले कणकोलीवरचे सबस्क्रायबर होते तर खूप भारी वाटलं तुमका भेटान अतिशय भारी वाटलं आणि आईबद्दल विचारल्याबद्दल माका तो हॅपीनेस असतं की आपल्या आईबद्दल कोणतरी विचारतं तर खूप भारी वाटलं म्हणजे माका एकदम जबरदस्त तर जसं की बोलले आता ब्लॉग एडिट करतले तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका थँक्यू सो मच फॉर वॉचिंग बाय